नमस्कार मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमेझॉन पे म्हणून एक फीचर आहे, अमेझॉन ऑनलाईन शॉपिंग जे ॲप आहे त्यामध्ये त्या ॲपमध्ये आपण अमेझॉन पेचा वापर करून आपण भरपूर असा ऑफर्स मिळू शकतो, ज्यामध्ये रिचार्ज आपल्याला कधी कधी फ्रीसुद्धा मिळू शकते। तर हे अमेझॉन पे काय आहे आणि कसा वापर करायचा सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत। त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका। चला तर व्हिडिओ सुरू करूया। तर बघा, त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम एक अमेझॉन नावाचं ॲप आहे, ते ॲप प्ले स्टोरमध्ये जाऊन इन्स्टॉल करायचं आहे। बघा, अमेझॉन अशा प्रकारे ते ॲप आहे। ते ॲप अमेझॉन ॲप आपण डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही नाही, आपला मोबाईल नंबर टाकून आपल्याला एक OTP टाकून लॉग इन करून घ्यायचं, म्हणजे आपलं अकाउंट तिथं त्या ॲपमध्ये आपलं अकाउंट क्रिएट होते। अकाउंट क्रिएट झाल्यानंतर आपल्याला माहीत आहे ऑनलाईन शॉपिंग तिथं करता येते। त्या ॲपमध्ये जे अमेझॉन वापरत असतील त्यांना बरोबर माहीत आहे की अमेझॉन ॲपमध्ये आपण ऑनलाईन शॉपिंग करू शकतो आणि आपल्याला भरपूर अशा ऑफर्स मिळतात। तर आता याच्यामध्ये एक अमेझॉन पे म्हणून एक फीचर आलेलं आहे, ज्याचा वापर करून आपण अशा भरपूर अशा ऑफरचा लाभ आपण घेऊ शकतो। तर ते अमेझॉन पे काय आहे आपण आता पाहूया। तर बघा, आता ॲप ओपन केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला त्याचा इंटरफेस दिसतो। याच्यामध्ये आपल्याला प्रॉडक्टच्या काही ऑफर दिसतात आणि इथं आता आपल्याला बघा, इथं आपल्याला अमेझॉन पे म्हणून एक आलेलं आहे, अमेझॉन पे सेंड मनी, सेंड UPI QR, पे बिल्स, रिवॉर्ड्स। तर आपण आपल्याला या अमेझॉन पेवर क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर बघा, आता अमेझॉन पेविषयी सविस्तर माहिती आपल्याला इथं येते। बघा, आता इथं अमेझॉन पे ओपन झालेलं आहे। आता इथं आपल्याला बघा, गेट डेली रिवॉर्ड्स अप टू 500, पे बिल, सेंड मनी और पे ॲट स्टोर। म्हणजे याच्यामध्ये आपण समजा अमेझॉन टू अमेझॉन पैसेसुद्धा सेंड करू शकतो इतरांना। नंतर बघा, आपला अमेझॉन पे बॅलन्स इथं जमा होते। जर आपण याच्यामध्ये काही बॅलन्स जर टाकलं तर आपलं अकाउंट याच्यामध्ये क्रिएट करायचं आधी सर्वप्रथम आपलं, आणि बघा इथं आपण बॅलन्ससुद्धा याच्यामध्ये आपण टाकू शकतो। आणि त्यानंतर आपल्याला इथं आपण जर काही शॉपिंग केलं तर आपलं इथं रिवॉर्डसुद्धा जमा होते आपल्याला। आणि त्यानंतर आता खाली बघा, आता आपल्याला स्कॅन पे, सेंड मनी, रिक्वेस्ट मनी, असे काही चेक बॅलन्स, असे भरपूर सारे ऑप्शन आहेत याच्यामध्ये। आता बघा, आता आपल्याला रिचार्ज जर मोबाईलचं करायचं असेल तर याच्यामध्ये रिचार्ज मोबाईलचं होते, नंतर DTHचं रिचार्ज होते, इलेक्ट्रिसिटी रिचार्ज होते, नंतर LPG सिलेंडर रिचार्ज होते, भरपूर असे आपल्या याच्यात रिचार्ज याच्यामध्ये होते आपल्याला। तर बघा, आता आपल्याला ज्या ऑफर आहेत त्या ऑफर आपल्याला युअर रिवॉर्ड्समध्ये आपल्याला इथं उपलब्ध होतात दिसतात। तर बघा, आता युअर रिवॉर्ड्सवर मी क्लिक करतो। क्लिक केल्यानंतर आता इथं मला काय ऑफर आहेत, म्हणजे रिचार्जवर काय ऑफर आहे, सेंड मनीवर काय ऑफर आहे, ते सर्व ऑफर मला इथं समजतील। तर बघा, आता इथं मला आता काय ऑफर आलेले आहेत, स्कॅन अँड UPI QR अँड पे विन अप टू 100 रुपये। म्हणजे या ऑफरचा जर मी इथं जर उपयोग केला तर मला 100 रुपये समजा मिळू शकतात एक्सपायर टुडे। नंतर मनी ट्रान्सफरमध्ये मला 100 रुपये मिळू शकतात। नंतर पे बिल अँड रिचार्ज विन अवर्स अप टू ₹100, म्हणजे रिचार्ज जर केलं तर मला इथं 100 रुपये आज मिळू शकतात। नंतर त्यानंतर खाली अशा भरपूर अशा आपल्याला इथं अशा ऑफर असतात। तर म्हणजे आपण इथं प्रत्येक रिचार्ज परत आपल्याला इथं काही ना काही आपल्याला ऑफर इथं याच्यामध्ये आपल्याला सहज मिळते। आपल्याला बॅलन्स जर मोबाईल रिचार्ज केला तर सुद्धा आपल्याला समजा आता मी 100 रुपयाचं रिचार्ज केलं तर मला 100ला इथं 100 बघा मला इथं मिळू शकतात। म्हणजे अशा प्रकारे आपल्याला ते रिचार्ज फ्रीमध्ये मिळते। म्हणजे अशा भरपूर अशा ऑफर आहे या अमेझॉन पेमध्ये आपण घेऊ शकतो। त्यासाठी आपल्याला एक अकाउंट क्रिएट करायचं आहे आणि त्या अकाउंटमध्ये आपल्याला आपलं बँक अकाउंटसुद्धा अटॅच करायचं आहे, आणि त्यानंतर आपल्याला इथं या अमेझॉन पेचा वापर आपल्याला इथं करता येतो। तर अशा प्रकारे याच्यामध्ये आपल्याला ऑफर मिळू शकतात। तर निश्चितच हे एक महत्त्वाचं ॲप आहे। व्हिडिओ जर समजला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।